तर दिवाळीचे फराळाचे पदार्थ तर आपण बघितलेले आहेत. तर म्हणलं दिवाळी म्हटलं की मिठाई तर आपण प्रत्येकजण आणतोच, तर म्हणलं का त्या घरात बनवू नयेत. म्हणून मी तुमच्यासाठी आज अशी नो कुक अशी रेसिपी, मिठाई रोल किंवा इन्स्टंट मिठाई याला म्हणू शकता तुम्ही, ती दाखवणार आहे. तर नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी इन्स्टंट, जास्त वेळ न घालवता मस्त अशी रेसिपी बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम या ठिकाणी बघा, मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण साखर बारीक करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता, किती बनवणार आहे त्याच्या हिशोबाने. व यामध्ये सोलून घेतलेली वेलची मी घालणार आहे. या ठिकाणी तुम्ही दुसरा कोणता फ्लेवर तुम्हाला आवडत असेल तेही वापरू शकता. हे बारीक करून घेणार आहोत आपण. बघा, वेलची आणि साखर व्यवस्थित अशी बारीक करून झालेली आहे. यामध्ये जर रवाळ किंवा कण थोडेसे असतील तर तुम्ही चाळूनही घेऊ शकता. व त्यामध्ये मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे बघा, अर्धी वाटी. जर तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर आपलं जे नॉर्मल खोबरं असतं त्याची वरची साल काढून त्याला मिक्सरमध्ये फिरवूनही घेऊ शकता. व या ठिकाणी मी एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. हे अनस्वीटन मिल्क पावडर आहे, त्यामुळे मी साखर जास्त वापरलेली आहे. जर तुमची स्वीटन असेल तर साखर थोडीशी कमी वापरा. तर हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. असं करून झालेलं आहे बघा. तर याला बाइंडिंग छान येण्यासाठी आपण थोडं थोडं दूध यात वापरणार आहोत. एकदम जास्त घालायचं नाही, मिल्क पावडर लगेच पातळ होते. अगदी थोडं थोडं दूध घालून याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. नो कुक रेसिपी आहे, पटकन अशीही तयार होते. तर तुम्ही नक्की बनवा आणि खूप छानही लागते. बघू शकता अशा पद्धतीने थोडं थोडं एक दूध घालायचं. ठिकाणी बघा, हे व्यवस्थित असं दूध घालून मिक्स करून घेतलेलं आहे. व थोडंसं हाताला तूप लावून हा गोळा मऊ असा करून घ्यायचा. कारण मिल्क पावडर असल्यामुळे ते हाताला चिटकतं थोडं, त्यामुळे तूप वापरू शकता या ठिकाणी तुम्ही. तर याचे मी दोन गोळे करून घेणार आहे. एक कलरमध्ये करणार आहे आणि एक व्हाईटच ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. त्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही कलर घालून हे मिक्स करून शकता. मी या ठिकाणी ऑरेंज कलर टाकलेला आहे बघा. कलर व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहे. जर तुम्ही कलर नाही टाकला, फक्त पांढऱ्या कलरमध्येच जरी बनवले तरी चालेल. किंवा अशी बर्फी न बनवता याचे छोटे छोटे बॉल करून डेसिकेटेड कोकोनटवरती त्याच्या कोट करून तसंही खूप छान लागतं. तर बघू शकता अशा पद्धतीने मी मिक्स केलेलं आहे. कोणीही गोळे थोडंसं तूप लावून ते सॉफ्ट करून घेतलेले आहेत बघा. व याला आता लाटून घेणार आहे मी. थोडं थोडं तूप लावून घ्यायचं, त्याच्यामुळे चिटकणार नाही. अशा पद्धतीने बघा, लाटण्याला व थोडंसं हाताला तूप लावून घ्यायचं, यामुळे चिकटलं जाणार नाही. व हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं. याच पद्धतीने मी दुसरा पण गोळा लाटून घेतलेला आहे बघा. व त्याच्यावरती ती लाटलेली पोळी थोडीशी लहानच ठेवलेली आपण बघा. व हलक्या हाताने टाईट याचा रोल करून घ्यायचा. रोल झालेला आहे बघा. तर या ठिकाणी मी फॉईल पेपर किंवा ॲल्युमिनियम फॉईल घेतलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी असते ती थोडीशी कट करून चौकोनी आकारामध्ये करून यामध्ये रॅप करू शकता. आणि ही एक 2 तासासाठी कमीत कमी आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. जर जास्त वेळ असेल तर 4 तास चालतील. तर हा टाईट रोल करून 1-2 तास मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे बघा. 2 तास फ्रीजमध्ये ठेवलेलं बघा. तर याला आता काढून घेऊयात. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही 4 ते 5 तास ठेवू शकता. व याला कट करून घेऊयात छोट्या छोट्या पीसमध्ये. अशाच पद्धतीने सर्व मिठाई कट करून घेऊयात. या ठिकाणी बघा, आपली मिठाई बनून तयार आहे. व याचं डेकोरेशन तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. बघू शकता किती छान झालेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हेल्दी खा, हेल्दी राहा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. आणि सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.